Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. येवा कोकण आपलोच असा. माझा राग नाही, मी राग सैनिकांवर नाही करत आणि नको त्यांची नावं पण घेत नाही. काय पण या जिल्ह्यात काम करताना रवींद्र चव्हाण साहेब जशाच तसं नुसते फटाक्याचे आवाज काढ नको, बाकी पण आवाज येऊ दे, बघा काय होईल ते. रिझल्ट लगेच येतो. फटाक्याची तर वाद पेटायला लागते, इथे नाही, आपल्याकडे झटकन आवाज येतो. आपल्याला लोकांचं कल्याण करायचं आहे, लोकांचं उत्पन्न वाढवायचं आहे. या जिल्ह्यात गरीब राहता कामा नये. हा मी पण केलाय. या जिल्ह्यात मी गरीब ठेवणार नाही मी असेपर्यंत. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप.